नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण लेमन राईस कसा बनवायचा ते बघणार आहे। रोज रोज वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर कधी कधी आपण वेगवेगळ्या भाताच्या रेसिपी ट्राय करतो। त्यामध्ये आज ही लेमन राईसची मी रेसिपी तुम्हाला लावणार आहे। चटकदार आणि चटपटीत अशी, जी सर्वांनाच घरात आवडेल। नक्की करून पहा तुम्ही एकदा असा लेमन राईसची रेसिपी। चला तर मग लेमन राईसची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यानंतर बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे म्हणजे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। लेमन राईस बनवायला हे बासमती तांदूळ घेतलेत मी 1 वाटी, अख्खेच आहेत। जर तुमच्याकडे बासमती नसले तर वाडा कोलम, सुरती कोलम कोणताही भात घेऊ शकता, जो थोडा सुका सुटसुटीत असा होतो। हे तांदूळ आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे। स्वच्छ 2 ते 3 वेळा तांदूळ धुवून घेतलेत। ज्या वाटीच्या मापाने तांदूळ घेतलेले त्याच वाटीच्या मापाने 1.5 वाटी पाणी घ्यायचे। 1.5 वाटी पाणी घेऊन आता याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे मी। कुकरमध्ये याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला। 2 शिट्ट्यांमध्ये असा छान आपला भात फळफळीत तयार झालाय। जर तुमच्याकडे रात्रीचा उरलेला वगैरे भात असेल त्याचा केला तरी छान होतो। आता आपला भात रेडी आहे। आता बनवायला घेऊया आपण लेमन राईस। गॅसवर कढई ठेवली मी। कढई आपली छान तापले, त्यात 1 चमचा तेल टाकते। तेल तापल्यावर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकते मी। मोहरी छान तडतडायला द्यायचे। नंतर त्यात 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा चण्याची डाळ टाकून छान मिक्स करून घेणार आहे। त्याला थोडं गुलाबी रंगावर आपण परतून घ्यायचं आहे। 1 छोटा चमचा हिंग टाकलाय, 3 संगेश्वरी मिरच्या टाकल्या, कढीपत्त्याची 4-5 पानं टाकले, 2 चमचे शेंगदाणे टाकले, काजू टाकले थोडे 7-8। छान आपल्याला खमंग असं फोडणी भाजून घ्यायचे तेलावर। शेंगदाणे आणि सर्व डाळी छान खमंग भाजतील अशा परतून घ्यायच्या 2 मिनिटं। छान आपले भाजत आले शेंगदाणे पण। त्याच्यात आपण भात टाकलाय आणि थोडीशी हळद पण आपण तेलावरच टाकलेली, म्हणजे तेलावर हळद टाकली की छान रंग येतो त्याचा। मीठ टाकतोय चवीनुसार। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। सर्व भात सर्व मसाल्यांना आणि डाळींना आपण व्यवस्थित लागेल असा मिक्स करून घेऊया। आता हे 1 लिंबाचा रस काढलाय मी, तो टाकते। तो टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। लिंबाचा रस टाकल्या लगेच आपल्याला सर्व करायचा आहे भात हा। तुम्हाला थोड्या वेळाने खायचा असेल तर आयत्या वेळेला पण लिंबाचा रस टाकून तुम्ही सर्व करू शकता। असं सर्व मिक्स करून घेऊया। असा आपला लेमन राईसची रेसिपी रेडी आहे। रंग पण किती छान आले आणि टेक्स्चर पण किती छान आले त्याचं बघू शकता तुम्ही। त्याच्यावर शेंगदाणे आणि काजू पण एकदम छान दिसत आहेत, खरपूस आपले भाजलेले। आणि त्याच्यावर अशा मिरच्या लावल्या की छान टेक्स्चर पण आले। नक्की करून बघा तुम्ही आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा।